अनंत टी दे रिफ्रेश हमी। जनतेने दिलेल्या प्रेमामुळे मी आज इथपर्यंत पोहोचलोय। त्यांचं ऋण मी कधी फेडू शकत नाही, असे उद्गार भाजप युवा नेते विशाल परब यांनी काढले। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियान देशभरात सुरू केलं असल्यानं त्यानिमित्तानं आम्ही नगरपालिकेला शहरात होणाऱ्या मच्छीमारांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी अत्याधुनिक मशिनरी सुपूर्द करत असल्याचं परब यांनी सांगितलं। त्यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवण्यात आला। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।